ठिकाणी केला, कपिलजीने या ठिकाणी केला रेशन कार्ड. आज रावते साहेब त्या रेशन कार्ड वरती अंत्योदय कार्ड धारकांना सुद्धा दादा काय मिळते काय सांगा. काल परवा सुद्धा तुम्ही सांगितलं वर्तमानपत्रामध्ये आणि जाहिरात हे आली माहिती आली की साखर सुद्धा जयंत पाटील एखाद किलो जी मिळणार होती ती बंद झालेली आहे. अंत्योदय योजनेअंतर्गत लाभ सोडाच, एपीएल कार्ड धारकांना सोडाच, बीपीएल कार्ड धारकांना सुद्धा काय मिळू शकत नाही. होय, आमच्या मनमोहन सिंगांच्या कालावधीमध्ये, शरद पवारांच्या कालावधीमध्ये अन्न सुरक्षा नावाची योजना त्या कालावधीमध्ये आणली गेली होती. 2 रुपये 3 रुपये किलोने आम्ही धान्य द्यायला 25 किलो एका कुटुंबाला उपलब्ध करून देण्याचा धाडसी निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला गेला होता. आज त्याच्याबद्दलची कुठली भूमिका सरकारच्या माध्यमातून दादा सुरू नाही. अंत्योदय सभांनी संजय गांधी निराधार योजना सुरू केली. आज काय त्यांची मागणी आहे? आमची संजय गांधी निराधारची पेन्शन त्या ठिकाणी सुरू करा. जयंतराव तुम्ही सांगितलं की रेशन कार्ड बदलून मागताय, रेशन कार्ड नुसतं बदलून मागताय पण बदलून दिलं तरी सुद्धा त्यांना ते धान्य देणार नाही आहे. आज आपण या सभागृहामध्ये ही मांडणी करूया की त्यांना धान्य असही अन्न सुरक्षा योजनेचा लाभ पुन्हा एकदा देण्यासंदर्भामध्ये तुम्हाला ठामपणाची भूमिका ही दादा पुढच्या कालावधीमध्ये घ्यावीच लागणार आहे. त्यांनी काय निर्धार व्यक्त केलाय? सरकारने लिखित स्वरूपात कालमर्यादा घालून आमच्या मागण्या मान्य करण्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी पत्र मागितलेलं आहे. या सुकाणू समितीचे अध्यक्ष म्हणून तुमचं पत्र जाईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं जाईल का आणखी कोण जाईल याच्याबद्दलची मला माहित नाही. नारबारचं पाणी गुजरातला नेण्याचा घात घातला जातोय, ते आमचं हक्काचं पाणी आमच्या नाशिक जिल्ह्याला खान्देशला मिळावं अशी त्या आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणावरची मागणी त्या ठिकाणी आहे. ज्या नारबारची ज्या आदिवासी बांधवांना आज वनहक्क कायद्याच्या खाली त्यांची जमीन मिळण्याच्या बाबतीमध्ये ज्या हक्काची ती मागणी करताय, मला याची अंमलबजावणी केली. रायगड जिल्ह्यामध्ये पालकमंत्री असताना जयंत पाटलांच्या मदतीने आम्ही 1000 आदिवासी बांधवांना त्यांची पट्टे देण्याच्या हिशोबातून त्या कालावधीमध्ये कारवाई निश्चितपणे केलेली आहे. पण आज ठिकठिकाणी जर काही कारवाई होत नसेल या बाबतीमध्ये प्रशासकीय अडचणी येत असतील आणि प्रशासनावरचा वकूफ जर का तुमचा पूर्णपणे संपुष्टात आलेला असेल तर शेवटी त्या आदिवासी बांधवांनी कोणाकडे बघायचं? निरभ्र आकाशाकडे बघत वाटचाल करत असलेला आदिवासी बांधव लाल लॉंग मार्च ज्या वेळेला कसारा घाटातून आला आणि त्याचा एक व्यंगम अशा पैकीचं एक चित्र समजा व्हॉट्सअप वरती सगळीकडे सोशल मीडियावरती ज्याला व्हायरल झालं त्यावेळेला तुम्हाला जाग आहे. तोपर्यंत तुम्हाला हा लॉंग मार्च आपलं काय करेल याच्याबद्दल काय वाटलंच नव्हतं. असं वाटलं होतं सहज